सिंधुदुर्गात प्रथमच भव्य सायकल रॅली सिटी ऑन सायकल 2019। सिटी ऑन सायकल 2019। क्लीन सिंधुदुर्ग, ग्रीन सिंधुदुर्गचा नारा हाच प्रदूषण मुक्तीचा आधार खरा। कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह आयोजित सिटी ऑन सायकल 2019। सिटी ऑन सायकल 2019 दिनांक 24 नोव्हेंबर रोजी सावंतवाडी शहरात होणार भव्य सायकल रॅली। सर्व वयोगटातल्या पुरुष व महिलांना सहभागासाठी आग्रहाचं निमंत्रण। आपलं एक पाऊल प्रदूषण मुक्तीसाठी, आपलं एक पाऊल आपल्या आरोग्यासाठी। सिटी ऑन सायकल सावंतवाडी शहरात 10 किलोमीटरची सायकल रॅली। नोंदणी फी विद्यार्थ्यांसाठी 300 रुपये, अन्य नागरिकांसाठी 500 रुपये। नोंदणीवर मिळणार टी शर्ट, सिपर, मेडल, सर्टिफिकेट तसंच फ्रुट्स रिफ्रेशमेंट। त्याचबरोबर आकर्षक बक्षिसांचा भव्य लकी ड्रॉ। पहिलं बक्षीस गिअर सायकल, दुसरं बक्षीस नॉन गिअर सायकल, तिसरं बक्षीस सायकलिंग किट। त्याचबरोबर अन्य 60 आकर्षक बक्षिस। या ऐतिहासिक इव्हेंटचं ड्रोन कॅमेऱ्यासह होणार मीडिया कव्हरेज। रविवार दिनांक 24 नोव्हेंबर 2019 रोजी सकाळी 6 वाजता रॅलीला होणार प्रारंभ। स्थळ जनरल जगन्नाथराव भोसले उद्यान सावंतवाडी। नोंदणीसाठी आता उरले फक्त काहीच दिवस, तेव्हा आजच नोंदणी करा आणि ऐतिहासिक सायकल रॅलीत सहभागी व्हा। नोंदणीसाठी संपर्क सिंधुदुर्ग लाईव्ह, पाटेश्वर कॉम्प्लेक्स, मँगो हॉटेल शेजारी, सावंतवाडी। फोन नंबर 02363 272 191। ऑनलाईन नोंदणीसाठी लॉग इन करा www.sindhudurglive.com। सिटी ऑन सायकल, सिटी ऑन सायकल, सिटी ऑन सायकल। कोकणातील ग्रीनरी टिकवायची असेल तर सायकल चालवणं अत्यावश्यक आहे। सिंधुदुर्ग लाईव्हच्या माध्यमातून घेण्यात येणारा सिटी ऑन सायकल हा इव्हेंट स्तुत्य आहे। या इव्हेंटमध्ये सहभागी होणार असल्याचं प्रतिपादन चित्रकार तथा रांगोळीकार अक्षय सावंत यांनी केलंय। कोकणचा महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्हच्या वतीने आणि सावंतवाडी नगर परिषदेच्या वतीने सिटी ऑन सायकल 2019 या इव्हेंटचं सावंतवाडीमध्ये आयोजन करण्यात आलं आणि यामध्ये ग्रीन आणि क्लीन सिंधुदुर्ग आणि हेल्दी सिंधुदुर्ग मेसेज आम्ही पोहोचवतो आणि या इव्हेंटला सर्वच क्षेत्रातनं सर्व मंडळींचाच प्रतिसाद मिळतोय आणि चित्रकारांचा, कलाकारांचाही ह्या इव्हेंटला चांगला असा प्रतिसाद मिळतो। या आमच्या थीमला आमचा जो ग्रीन आणि क्लीन आणि हेल्दी मेसेज, हेल्दी सिंधुदुर्गाचा जो संदेश आहे किंवा हेल्दी कोकणचा जो संदेश आहे तो आम्ही पोहोचवतो आहे। त्याच्यासाठी बऱ्याच जणांचा प्रतिसाद मिळतो। आपल्यासोबत आहेत युवा कलाकार आणि एक ख्यातनाम चित्रकार ज्यांनी सावंतवाडीसारख्या छोट्याशा गावामधनं किंवा माझगावसारख्या छोट्याशा गावामधनं आपलं अगदी सिंधुदुर्गवर मुंबईमध्ये पण त्यांनी एक वेगळं आपलं नाव लौकिक प्राप्त केलं आहे। रांगोळीकार म्हणून पण त्यांची एक वेगळी ओळख आहे। ते सुद्धा आपल्या ह्या इव्हेंटमध्ये सहभागी होणार आहेत। माझ्यासोबत आहेत युवा चित्रकार आणि सध्या ते प्रोफेसर म्हणून सुद्धा काम करतात। तर अक्षय सावंतजी, सिंधुदुर्ग लाईव्हच्या वतीने आपण हा एक इव्हेंट घेतोय ज्यामधनं एक सोशल वर्क किंवा एक सामाजिक संदेश आपण देतो की ग्रीन, क्लीन आणि हेल्दी सिंधुदुर्गाचा मेसेज आपण पोहोचवतो। तर एक कलाकार म्हणून आपल्याला काय वाटतं आणि काय सांगाल? नमस्कार। सिंधुदुर्ग लाईव्हने हा खरोखरच अतिशय चांगला असा उपक्रम राबवला आहे आणि तो खरंच आजच्या या सिंधुदुर्गासाठी खरंच खूप उपयुक्त असा प्रोग्राम आहे। आणि मला असं सांगावं असं वाटतंय की आपलं सिंधुदुर्ग किंवा जे कोकण आहे ते प्रामुख्याने ग्रीनरी जी आहे, कोकणातील ग्रीनरी त्यासाठी खूप प्रसिद्ध असं आहे। तर आपल्या कोकणातला विकास हा गाड्या म्हणा किंवा रस्ते म्हणा हे होतच राहणार आहे, पण त्याच्याशिवाय किंवा त्याच्या अगेन्स्ट जे आपलं जो नेचर आहे तो जर टिकायचा असेल आणि ज्या नेचरमध्ये शुद्ध हवा जी आहे ती आपल्यासाठी सगळ्यात पूरक अशी आहे आणि जर ते टिकायचं असेल तर खरोखरच सायकल ही खूप आजच्या काळात एक खूप गरजेचं वाहन आहे। आणि हे वाहन सायकल जी आहे त्याच्यामध्ये प्रदूषण टाळलं जाईल, त्याच्याशिवाय तुमचं आरोग्यही चांगलं राहील आणि सगळ्या बाजूने जर विचार केला तर खरोखरच सायकल ही खूप उपयुक्त असं वाहन आहे। तर मला असं आवाहन करावं असं वाटतंय की मी पण 10वीपर्यंत जास्तीत जास्त सायकल चालवली आहे। त्याच्यानंतर बाहेर शिकायला गेल्यामुळे सायकलचं प्रमाण थोडंसं कमी झालं, पण असं वाटतंय की आता खरोखरच
सायकल पुन्हा एकदा हातात घेऊन रोडवर उतरलं पाहिजे. तर प्रत्येकाने सायकल घेऊन रोडवर या. 24 तारीखला सिंधुदुर्ग लाईव्हचा हा प्रोग्राम होतोय. तर मी पण या प्रोग्राममध्ये सहभागी होतोय. तर तुम्ही पण सगळ्यांनी सहभागी व्हावं. अक्षयजी, तुम्ही सांगितलेलं आहे की 10वी पर्यंत तुम्ही स्वतः सायकल वापरत होता. वेगळी सायकल आपली होती जी आता आम्हाला पाहायला मिळाली. हीच सायकल घेऊन तुम्ही आमच्या या इव्हेंटमध्ये सहभागी होणार आहात. त्या सायकल सोबतच्या तुमच्या काही आठवणी आहेत आणि एक कलाकार म्हटल्यानंतर सायकलिंगच्या माध्यमातून तुम्हाला काय वेगळा अनुभव मिळतो? खरोखरच इथे सांगावंसं वाटतंय की मला निसर्ग चित्रणाची खूप आवड आहे. तर मी पूर्वी काय माझ्याकडे गाडी वगैरे नव्हती. त्याबरोबर माझा एक मित्र होता. तो आणि मी दोघे आम्ही सायकल घेऊन कलरचं साहित्य, पॅड, कलर, ब्रश वगैरे घेऊन आम्ही ना ती सायकल घेऊन भ्रमंती करायचो, गावागावात जायचो. कारण त्यावेळी आमच्याकडे काही गाडी नव्हती. पण त्या सायकलने मला खूप निसर्ग अनुभवता आला आणि ती प्रत्येक माझ्या लँडस्केप सोबत एक सायकल असायची आणि त्या सायकलने मी सगळा प्रवास बऱ्यापैकी निसर्ग चित्र ही सायकलने केलेली आहे. तर हे होते युवा चित्रकार आणि ज्यांनी सांगितलं, अक्षय सावंत यांनी सांगितलेलं आहे की मी सुद्धा सिंधुदुर्ग लाईव्हच्या सिटी ऑन सायकल या इव्हेंटमध्ये स्वतः सहभागी होणार आहे. त्याचबरोबर निसर्गाशी जो त्यांचं नातं जोडलं गेलेलं आहे ते सायकलमुळे अधिक जोडलं गेलेलं आहे असंही त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आपणही या इव्हेंटमध्ये सहभागी होतोय. तुम्हीही जास्तीत जास्त युवकांनी, विद्यार्थ्यांनी आणि सर्वच वडीलधाऱ्या मंडळींनी पण या इव्हेंटमध्ये सहभागी होऊन ग्रीन, क्लीन आणि हेल्दी असा सिंधुदुर्ग, हेल्दी असा कोकण एव्हरग्रीन ठेवण्यासाठी सर्वांनी या इव्हेंटमध्ये सहभागी व्हावं असं आवाहनही त्यांनी केलेलं आहे. कॅमेरामन साबाजी परबसह विनायक गावस, सिंधुदुर्ग लाईव्ह, माझगाव. कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.